हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं खूप स्वागत आहे माझं आजच्या व्लॉगमध्ये। तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही आमच्या घरासमोरील बागेतून कैरी काढण्यापासून ते त्याचं लोणचं बनवेपर्यंत तुम्हाला मी व्लॉग दाखवणार आहे। तर व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। चला तर स्टार्ट करूया आजचा व्लॉग। तर कैऱ्या तर काढून झाल्यात। आता आपण कैऱ्यांचं आम्ही लोणचं बनवत आहोत। तर इथे लोणचं बनवण्यासाठी कैरीचे 6 कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि त्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत। आता या 6 कैऱ्यांचे आम्ही साधारण एवढे तुकडे करणार आहोत। तर कैरीचा मुरांबा आणि कैरीचे लोणचे अशा प्रकारचा हा व्लॉग आहे। इथे गावठी जाडं मीठ असतं घरामध्ये, ते इथे टाकलेलं आहे। 2 ते 3 चमचे अंदाजे टाकलेलं आहे आणि ह्या सगळ्या फोडी ज्या आहेत त्या मीठ टाकून रात्रभर एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये आम्ही ठेवणार आहोत, जेणेकरून त्यांना व्यवस्थित मीठ लागेल आणि एक्स्ट्राचं जे पाणी असेल ते सकाळी आम्ही गाळून घेणार आहोत आणि त्याच्यानंतरच लोणच्याची प्रोसिजर सुरू होणार आहे। इथे 4 चमचे मीठ आम्ही घातलं। उन्हाळ्याच्या दिवसात सगळ्यांच्या घरी हीच कामे चालू असतात, लोणची, मुरांबे, पापड अशा प्रकारचे। आपल्याकडे कोकणात तरी पापड जास्त होत नाही, पण भरपूर घरी आंबे असतात, कैऱ्या असतात आणि अशा प्रकारचे टास्क करायला सगळ्यांनाच मजा येत असते। तर आम्ही हा टास्क ट्राय केला आहे, बघू कसं होतं लोणचं। तुम्हाला मी फायनल लोणचं कसं होतं दाखवेन। रेसिपी सगळी मी इथे शेअर करू शकत नाही आहे। तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये तसा मेसेज टाका। काही कारणामुळे मी तुम्हाला डिटेलमध्ये मधली रेसिपी सांगू शकले नाही आहे। फक्त व्लॉगमध्ये जेवढ्या देता येतील तेवढ्याच गोष्टी मी इथे शेअर केल्या। तर तसं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता, मी तुमच्याशी रेसिपी शेअर करेन। इथे ह्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये असं सगळं व्यवस्थित मीठ आणि कैरीच्या फोडी भरून ठेवल्यात। ओव्हरनाईट ठेवायचं आहे, व्यवस्थित मीठ लागतं। इथे आता हे 2 मोठ्या साईजचे कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि त्यांचा आता मुरांबा इथे बनवणार आहोत। तर त्याच्यासाठी या आता तासून त्याची साल काढून टाकणार आहोत। ही तर मुरांब्याची रेसिपी खूपच इझी आहे आणि एकदम सोपी आहे, तुम्हाला सांगते मी। आता काय करायचं आहे, हे अशी सालं काढून झाल्यावर किसणी घेऊन किसायचे आहेत हे दोन्ही कैऱ्या। त्याच्यानंतर जो किस असतो त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, गूळ आणि साखर घालून त्याच्यामध्ये वेलची आणि लवंग पण ॲड करायची आणि हे सगळं मिश्रण शिजवायचं आहे। गॅस मंद आचेवर ठेवून हळूहळू ढवळत राहायचं आहे। मग थोड्या वेळाने छान असा मुरांबा तयार होतो आणि खूपच टेस्टी लागतो। तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही सुद्धा।
आता लोणचे आणि मुरांबा सगळं तयार झालेलं आहे आणि इथे व्यवस्थित पॅक करून ठेवलं आहे। तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन असतं त्याच्यावर क्लिक करा। थँक्यू सो मच फॉर वॉचिंग माय व्हिडिओज। बाय बाय फ्रेंड्स।